नमस्कार, मी डॉक्टर सई. योग साधनामध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. वारंवार होणारी सर्दी आणि खोकला याचं निवारण योगाभ्यासाद्वारे कसं करता येईल हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही जणांना वारंवार सर्दी आणि खोकल्याचा त्रास असतो आणि जेव्हा हा त्रास होतो तेव्हा आपलं जे रोजचं कामकाज आहे त्यामध्ये व्यत्यय येतो. त्याच्यासोबत ज्या व्यक्ती ऑफिसमध्ये काम करतात त्यांना आपलं ऑफिसचं कामकाज करण्यामध्ये सुद्धा व्यत्यय येतो. तर वारंवार सर्दी होते कशामुळे? कोणाला कधी वातावरणात बदल झाला थोडासा की सर्दी होते, कुणाला अगदी आहारामध्ये खायच्या ज्या अन्नपदार्थ आहेत त्याच्यामध्ये थोडासा बदल झाला की सर्दी होते, कोणाला पाणीचं जे टेम्परेचर आहे थोडंसं थंड पाणी पिण्यात आलं कधी चुकून तर सर्दी होते, कोणाला तळलेले पदार्थ खाण्यात आले की सुद्धा सर्दी खोकल्याचा त्रास जाणवतो. त्याच्यासोबत कुणाला आपल्या ठेवणीतली एखादी वस्तू काढली की जी खूप दिवसांनी बाहेर काढली आहे, त्याच्यावर थोडीशी धूळ बसली आहे तर त्यामुळे सुद्धा लगेच सर्दी खोकल्याचा त्रास होतो. घराची साफसफाई थोडीशी काढली तर बऱ्याच स्त्रियांना सर्दी खोकला होतो. तर अशी जी वारंवार होणारी सर्दी आहे त्यावर औषधोपचार केल्याच्या नंतर ती तात्पुरती तर कमी होते आणि पुन्हा ते कारण त्यांना मिळालं की ती परत सर्दी त्यांना जाणवते. तर हा जो वारंवार सर्दी आणि खोकल्याचा त्रास आहे तर तो समूळ नष्ट करण्यासाठी आपल्याला शरीरामध्ये जे टॉक्झिन्स तयार होतात ते बाहेर काढणं आणि त्याच्यासोबत आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं हे आवश्यक असतं. तर कपालभाती हा जो जनमानसामध्ये जरी याला प्राणायाम म्हटलं जातं तरीसुद्धा प्राणायाम नाही तो, आणि ती आहे शुद्धी क्रिया, ज्याच्या नित्य अभ्यासाने आपण सर्दी आणि खोकला हा समूळ नष्ट करण्यासाठी नक्की प्रयत्न करू शकतो. असा कपालभाती हा योगाभ्यास 4 स्टेपमध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला पहिली स्टेप जाणून घ्यायची आहे. तर प्राणायामाच्या स्थितीमध्ये म्हणजेच अर्धपद्मासनात किंवा सुखासनात बसल्याच्या नंतर पाठीचा कणा सरळ आणि डोळे बंद ठेवून आपल्याला कपालभातीची पहिली स्टेप करायची आहे. कपालभातीमध्ये फक्त आणि फक्त श्वास बाहेर सोडणे ही एकच क्रिया असते, हे लक्षात घ्यायचं आहे. श्वास घेण्याची क्रिया या प्राणायामात इतकी सूक्ष्म असते की ती जाणवतच नाही. फक्त श्वास सोडण्याचीच क्रिया यामध्ये प्रकर्षाने असते. तर पहिली स्टेप बघू. यामध्ये श्वास बाहेर, त्याच्यासोबत आपल्याला पोटाचा भाग हा पाठीच्या कण्याकडे जास्तीत जास्त न्यायचा असतो, मागच्या बाजूला. तर त्यामुळे आपल्या फुफ्फुसांच्या खाली जी डायफ्राम नावाची मसल असते तर ती ॲक्टिवेट होते आणि लंग्स हे जास्ती स्ट्रॉंग बनतात. आणि डायफ्राम जो आहे तो खाली खेचल्या गेल्याने लंग्समध्ये जास्ती जागा तयार होते, त्यामुळे त्यांना रक्ताचे शुद्धीकरण हे चांगल्या पद्धतीने होते. तर पहिली स्टेप आपण बघूया कपालभातीची. तर अशा पद्धतीने तुम्ही याचे 100 स्ट्रोक करायचे आहेत. कधी जर वाटलं की थोडासा थकवा येतोय किंवा मागच्या बाजूला कोणाकोणाला थोडंसं दुखायला लागतं तर त्यांनी थोडंसं 50 आणि 50 असे याचे 2 आवर्तन केले तरी चालतील, पण 100 स्ट्रोक पहिल्या स्टेपमध्ये या प्रकाराचे करायचे आहेत. आता पहिलं आपण स्टेप झाल्याच्या नंतर दुसरी स्टेप कपालभातीची कशी करायची आहे ते बघूया. यामध्ये आपल्याला अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडायचे. याचे 50 आवर्तन करायचे आहेत. मी तुम्हाला काही आवर्तन करून दाखवणार आहे कसे करायचे आहेत ते.
तर ही आपण दुसरी स्टेप पाहिली। तिसऱ्या स्टेपमध्ये 3 नंबरची जी आपली करांगुली आहे किंवा 3 नंबरची जी बोट आहे त्यांनी डावी नाकपुडी बंद आणि हीच क्रिया उजव्या नाकपुडीतून, म्हणजे आपल्याला श्वास बाहेर जो सोडायचा आहे तो तिसऱ्या स्टेपमध्ये उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा आहे। ही झाली तिसरी स्टेप। आता चौथी स्टेप जी पाहायची आहे तुम्हाला ती अतिशय लक्षपूर्वक पाहायची आहे। यामध्ये आपल्याला आत्ता जी दुसरी आणि तिसरी स्टेप केली त्या दोन्ही स्टेप एकत्रितपणे आपल्याला चौथ्या स्टेपमध्ये करायच्या असतात। त्यामध्ये प्रत्येक वेळी ही नाकपुडी बंद केली आपण आणि त्याच्या अपोजिट साईडनी श्वास सोडला। तिसऱ्या बोटाने या साईडची नाकपुडी बंद करून उजव्या साईडनी श्वास सोडला। ही क्रिया करत राहायची आहे अल्टरनेट। एकदा या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे, एकदा दुसऱ्या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे। पण हे करत असताना कधी कधी आपल्या नकळत एकीकडून श्वास घेतला जातो आणि एकीकडून सोडला जातो, तर हे करायचं नाही आहे। अतिशय लक्षपूर्वक ही स्टेप करायची आहे। सुरुवात जेव्हा तुम्ही या प्रकाराची कराल अभ्यास करत असताना थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं, पण लक्ष केंद्रित करून आणि अगदी 5, 6, 7, 8 असे हळूहळू आवर्तन वाढवत मग तुम्हाला याचे सुद्धा 50 आणि 50 स्ट्रोक करायचे आहेत। तर कसं ते बघूया। अशा पद्धतीने चौथ्या स्टेपमध्ये अल्टरनेट नाकपुडीमधून आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे। तर या कपालभातीच्या 4 स्टेप तुम्ही अगदी लक्षपूर्वक अभ्यासपूर्वक, म्हणजे जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याचा अभ्यास करून करा। आणि ज्यांना वारंवार होणारी सर्दी आणि खोकला याचा त्रास आहे त्यांनी या अभ्यासाद्वारे काय बदल झाला किंवा काय तुम्हाला त्याचे अनुभव आले हे मला कमेंट करून नक्की कळवा। आणि सोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण अशा नवीन व्हिडिओंचा सुद्धा लाभ घ्या। धन्यवाद।